हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत आपल्याला लाडक्या गणपती बाप्पासाठी मोदक. तर उकडीचे मोदक बनवणार आहे मी इथे एक नारळ घेतलेला आहे आणि वाटीने मोजून मी घेतलेला आहे. ही एक वाटी भरून हा नारळाचा जो आहे ना, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला न पाणी टाकता. तर हा एक नारळ आहे, पण ह्याचं प्रमाण असं आहे, ही एक वाटी भरून हा नारळाचा किस आहे. आणि एक वाटी इथे मी घेतलेली आहे साखर. तुम्ही ह्याच्याऐवजी गुळाचा पण वापर करू शकता. हे अगदी वेगळे मोदक आहेत कारण मी याच्यात साखरेचा वापर करत आहे. तर इथे आहे एक वाटी साखर, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण करू शकता, पण हे प्रमाण जर वापरलं तर परफेक्ट गोड होतात. इथे आहेत 5 ते 6 काजूचे तुकडे आणि 5 ते 6 बदामाचे तुकडे, थोडेसे मनुके, आणि इथे आहे वेलची आणि जायफळची पूड. तर आता आपण सगळ्यात आधी आपला जो आहे सारण ते बनवून घेणार आहोत. हे पहा व्यूअर्स, इथे मी कढई घेतलेली आहे आपलं सारण बनवण्यासाठी. आणि इथे साजूक तूप, इथे मी हे 4 छोटे चमचे जे आहे साजूक तूप घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट्स जे आहेत आपले काजू बदाम, हे आपण फ्राय करून घेणार आहोत. हलकेसे ब्राऊन करा, जास्त ब्राऊन करू नका, कारण हे ना स्वतःच्या हीटमध्ये पण नंतर जास्त ह्यांचा कलर डार्क होतो. त्यामुळे पहिलेच ह्याला जास्त फ्राय करायची गरज नाही. तर आपले काजू बदाम छान फ्राय झाले, आता आपण ह्याला काढून घेऊया. हे आपण सारणामध्ये ॲड करणार आहोत. हे पहा, या कलरवरती फ्राय करायचे. आता आपण कढईमध्ये जे आहे आपला जो नारळ आपण वाटून घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे. आणि छान याला असं मस्त तुपावरती परतून घ्यायचं. आणि हे सारण परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे, म्हणजे नारळाच्या ओलाव्यामुळे ही साखर मेल्ट होते. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवा, लो टू मीडियम. हाय करू नका, नाहीतर साखर खाली लागेल किंवा करपू शकते. आता बरीच लोक गुळाचंच सारण करतात, साखरेचं कोण करत नाही. तुम्ही नक्कीही एकदा रेसिपी ट्राय करा. ह्याच्यामध्ये आपण ना 1 चिमूट मीठ टाकणार आहोत. आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंतच हे मिक्स करायचं, म्हणजे ह्याच्यातला जो ओलावा आहे तो पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा. म्हणजे आपलं सारण जे आहे ते कोरडं व्हायला हवं, म्हणजे नारळ देखील परतला जाईल आणि साखरही मिक्स होईल. हे पहा व्यूअर्स, आता ना 5 मिनिटं झाले. मी लो फ्लेमवरती हे सारण परतते. तुम्हाला देखील लो फ्लेमच करायची आहे, अजिबात त्याची फ्लेम हाय करू नका, नाहीतर संपूर्ण जी साखर आहे ती करपून जाईल. तर आता आपलं जे सारण आहे ते तुम्ही बघू शकता, त्याला कसं पाणी सुटलं आहे साखरेमुळं. तर आपण गॅस बंद करूया आणि सारण थंड करून घेऊया. सारण थंड करण्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये ना आपण ठेवलेले जे काजू बदामचे काप आहेत ते ॲड करूया, म्हणजे ते देखील सारणामध्ये मिक्स होते. आणि वेलची आणि जायफळची पूड देखील ॲड करायची आहे, 1 चमचा. ही पूड मी कशी केली याची रेसिपी देखील माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, आता आपण एका ताटलीत काढून घेऊया आणि थंड करूया. हे पहा व्यूअर्स, आता आपल्या पारीसाठी ना इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला. आणि इथे मी आता आपल्या मोदकाच्या पारीसाठी पाणी टाकते. या वाटीने मी ना पीठ मोजलेलं आहे, तर मी इथे घेतलेलं आहे 1.5 वाटी पीठ. तर आपण 1.5 वाटीसाठी 1.5च वाटी पाणी टाकायचं आहे. आणि 1.5 वाटी पाणी टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे चवीनुसार मीठ, कारण आपली पारी जी आहे ना ती अळणी नको लागायला. त्यामुळे याला चवीनुसार व्यवस्थित मीठ टाका, कमी मीठ टाकू नका, कारण हे मोदक जे आहेत ते साखरेचे आहेत तर अळणी लागतील. त्यामुळे व्यवस्थित मीठ टाका. आणि इथे मी
दीडच वाटी जे आहे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे साधं तांदळाचं पीठ आहे, गिरणीतून दळून आणलेलं. तांदूळ पहिले स्वच्छ धुवायचे, एका कोरड्या फडक्यावरती वाळत घालायचे, 3 दिवस ते फॅन खाली वाळू द्यायचे, उन्हात ठेवायचे नाही आहेत अजिबात, आणि मग गिरणीतून दळून आणायचे. या पिठापासून तुम्ही मोदक पण बनवू शकता आणि घावन पण बनवू शकता. तर तुम्ही कुठलाही बासमती तांदूळ वापरलात तरीही चालेल, फक्त इंद्रायणी वापरू नका कारण तो चिकट असतो. मी इथं राशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर आपण पाणी उकळू द्यायचंय. त्याच्या आधी आपण पाण्यामध्ये ना 1 चमचा साजूक तूप ऍड करायचं आहे. आता पाण्याला छान आपण उकळी येऊ द्यायची आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. पहा व्ह्यूअर्स, आता आपल्याला पिठाला छान अशी पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ऍड करायचं आहे. आणि छान असं हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपण बंद करायची आहे. आपल्याला हे पीठ काही शिजवायचं वगैरे नाहीये, त्यामुळे लगेचच गॅस बंद करा. हे पहा, आता आपण हे जे पीठ आहे ना, हे झाकून आहे ना 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण हे मोदकाचं पीठ मळून घेणार आहोत. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण आपलं पीठ जे आहे ना मोदकाचं ते काढून घ्यायचं आहे. आता ह्याला 15 मिनिटं झालेली आहेत, आपण ठेवलेलं आहे. जर तुम्हाला हे पीठ खूप जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही ह्याच्यात कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ मळू शकता. तर हे पीठ थोडंसं आपण हाताला सोसवेल इतकं कोमट करूया 1-5 मिनिटं, आणि मग मी हे तुम्हाला मळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं पीठ जे आहे ते कोमट झालेलं आहे. तर आता आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं पीठ फार कोरडं आहे तर कोमट पाण्याचा तुम्ही ह्याला हात लावून घेऊ शकता. आता आपण ह्याचा छान असा गोळा मळून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं मोदकाचं जे पीठ आहे ना ते तयार झालेलं आहे. मी छान असं हे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण मोदक बनवूया. तर आता आपण सगळ्यात आधी ना मी तुम्हाला सारण दाखवते. हे पहा, हे आपलं सारण आहे जे आपण थंड करायला ठेवलं होतं. तर हे साखरेचं सारण आहे. तर जर तुम्ही हे साखर वितळली जेव्हा आपण परततो तेव्हा, तर साखर वितळल्याबरोबर तुम्हाला गॅस बंद करायचा, नाही तर ह्याची परत साखर तयार होऊन हे कडक होतं. आणि जरी कडक झालं तरी काळजी करू नका, तुम्ही ह्याच्यात 2 ते 3 चमचे दूध घाला आणि मिक्स करा. तुमचं सारण परत पहिल्यासारखं व्यवस्थित होईल. आता आपलं हे सारण तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. हे पहा, आता आपण सगळ्यात आधी ना मोदक बनवणार आहोत. तर मी इथे तुम्हाला, माझ्याकडे इथे 2 साचे आहेत, तर मी तुम्हाला दोन्हींमध्ये मोदक बनवून दाखवणार आहे. पण जर तुमच्याकडं साचा नसेल तर तुम्ही कसे बनवू शकता मोदक ते पण मी तुम्हाला दाखवते. तर थोडासा आपण तुपाचा हात लावणार आहे. छान अशी मोदकाची ही पारी बनवून घ्यायची आहे. सगळीकडून एकसारखी करून घ्या. छोट्या छोट्या ह्याला अशा पाकळ्या करून घ्या. आणि ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर सगळ्या पाकळ्या एकत्र करायच्या आहेत आणि
मोदक बनवायचा आहे। हे पहा, ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या तुम्ही नंतर देखील बनवू शकता जर तुमचं पीठ व्यवस्थित मळलं असेल। हे पहा, आपला मोदक रेडी आहे। आता मी साच्यामध्ये तुम्हाला दाखवते कसा मोदक बनवायचा आहे तो। पहिले आपण ना साच्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे। माझ्याकडे 2 साचे आहेत इथे, एक आहे प्लास्टिकचा आणि एक आहे मेटलचा। तर दोन्हीमध्ये मी ना तुम्हाला बनवून दाखवते साच्यामध्ये मोदक। तर पहिले आपण ना साचा बंद करायचा आहे आणि एक छान असा ना पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो पिठाचा गोळा आपण ह्याच्यामध्ये भरायचा आहे। हे पहा, तर इथं आपण साचा जो आहे ना ह्याच्यामध्ये पीठ भरलेला आहे। आता काय करायचं, तुपाचं बोट घ्यायचं आहे आणि ह्या साच्यामध्ये, संपूर्ण साच्यामध्ये ना व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूंनी। जर तुम्हाला आता, आणि हे घट्ट धरा तुम्ही हा साचा आणि छान असं ह्याला खोलगट जागा बनवा आपल्या सारणासाठी। हे पहा, बघू शकता तुम्ही। आता आपण ह्याच्यामध्ये आपलं ना सारण भरायचं आहे। हे पहा, तर आपलं सारण भरूया, जितकं मावल तितकं भरा। हे पहा, दाबून भरा सारण। आणि सारण भरून झालं की हे जे पीठ आहे वरती एक्स्ट्रा ते आपण असं दाबून घ्यायचं आहे। छान, आता हे तयार झालेलं आहे। आता आपण पीठ पण हे व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे। तर आपण हे पहा, मोदकाचा किती सुंदर असा, हे जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे हे काढून टाका आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा मोदक तयार आहे। आता मी तुम्हाला छोटा एक मोदक देखील बनवून दाखवून, जर तुमच्याकडे प्लास्टिकचा साचा असेल तर त्यात देखील तुम्ही मोदक बनवू शकता। तर परत आपल्याला ना एक मोदकचा साचा नेहमी बंद करून मगच ह्याच्यात पीठ भरायचं आहे। ओपन केलं ना तर फार अवघड जातं पीठ भरणं। हे पहा, आता आपला छोटा साचा जो आहे ना मोदकचा तो मी घेतलेला आहे। आता हे पीठ सगळीकडे आपण लावून घ्यायचं। एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि ह्याला खोलगट अशी जागा बनवायची आहे। हे पहा, अशी, जेणेकरून आपलं सारण ह्याच्यामध्ये बसेल। हे पहा, सारण आपण छान असं भरलेलं आहे। हा छोटा साचा आहे त्याच्यात कमी सारण बसतं। आता आपण काय करायचं, आपलं सारण भरलेलं आहे, थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याला असं पॅक करून घ्यायचं आहे। व्यवस्थित दाबून घ्या, एक्स्ट्राचं पीठ काढून टाका आणि हे पहा, एक्स्ट्राचं पीठ काढलं, आपला मोदक तयार आहे। मी तुम्हाला आपले तिन्ही मोदक दाखवते। हे बघा, हा मोठ्या साच्यातला मोदक आहे, हा छोट्या साच्यातला आहे, हा हाताने बनवलेला आहे। तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही बनवू शकता। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी सर्व मोदक जे आहेत ते तयार करून घेतलेले। तुम्ही फरक बघू शकता, हाताने केलेला मोदक आणि साच्याचे मोदक। साच्याचे मोदक एकदम सुबक बनतात आणि पटापट देखील बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा। आता आपण हे वाफवून घ्यायचं आहे। तर मी हे कुकरमध्ये वाफवणार आहे। तुम्ही पाहिजे तर पातेलं ठेवा, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाका, वरती चाळण ठेवून
मग देखील वाफवू शकता किंवा इडली कुकरमध्ये वाफवले तरी चालतील. मी इथे साध्या कुकरमध्ये वाफवणार आहे. कसे वाफवणार आहे ते दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी कुकरमध्ये ना 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे हे बघा, तुम्ही बघू शकता मी कसे मोदक ठेवलेले आहेत. खाली मी आहे ना तूप लावून घेतले आहे कुकरच्या डब्याला आणि मग मोदक ठेवलेले आहेत त्याच्यावरतीच आपण हा दुसरा डबा देखील ठेवायचा आहे. आणि छान असे हे मोदक आहे ना आपण झाकण लावायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी आहे ना शिट्टी काढलेली आहे. तर शिट्टी काढायची आहे कुकरची आणि वाफवायचे आहेत मोदक. तर आपण कमीत कमी 10 मिनिटं वाफवणार आहे. 10 मिनिटापेक्षा जास्त जे आहे ना मोदक वाफवू नका. जर तुम्ही 10 मिनिटापेक्षा जास्त मोदक वाफवले तर हे मोदक जे आहेत ते फाटू शकतात. त्यामुळे फक्त 10 मिनिटं आपल्याला हे वाफवायचे आहेत हाय फ्लेमवर. तर आता आपण कुकरला झाकण लावूया आणि मोदक वाफवून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मोदक मस्त असे वाफून तयार आहेत. आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते कसे दिसतात ते. तुम्हाला जर कळत नसेल की मोदक तुमचे उकडले तर जेव्हा तुम्ही उकडाल ना हे मोदक 10 मिनिटं स्टीम कराल ना, त्यानंतर मोदकाला हात लावून बघायचा. जर मोदक हाताला नाही चिकटला म्हणजे तो वाफवलेला आहे आणि तयार झालेला आहे. पण नॉर्मली 10 मिनिटात मोदक शिजतात, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे गणपती बाप्पा समोर आपण मोदक ठेवलेले आहेत. सुंदर सुंदर कसे दिसतात ते. दिसतात ना टेस्टी टेस्टी, यमी यमी. आता आपण ह्याच्यावर मस्त अशी साजूक तुपाची धार टाकूया. पहा किती सुंदर दिसतात आपले मोदक. हे अगदी आता खाण्यासाठी तयार आहेत. गरमागरम मोदक वरून साजूक तूप. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.